अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. आपल्याला माहिती असेल की गेले 2 महिने कणकवली नगरपंचायतचा जो अग्निशमन बंब आहे तो आपण निर्लेखित केला होता, कारण त्याला बरेच वर्ष झाली होती आणि खालून पाण्याची टाकी थोडी गळत असल्यामुळे आम्ही एक नगरपालिकेचा ठराव घेतला, शासनाकडे पत्रव्यवहार केला आणि त्यानंतर शासनाने आमच्या पत्राच्या अनुषंगाने अनेकांना म्हणजे नगरपालिकेला नगरपंचायतला बंब शासनाने पुरवले. आपल्याला सांगू इच्छितो की आपण कणकवली नगरपंचायतने अद्ययावत म्हणजे नवीन ह्याचा आपण 89 लाखाचा बंब आपण खरेदी करतोय. त्याच्यासाठी शासनाचा निधीसुद्धा आपल्याला मिळाला आणि जो वर काही निधी लागला तो नगरपंचायतच्या माध्यमातून आपण उपलब्ध केला. जवळजवळ आपण जो बंब घेतोय तो अद्ययावत आहे आणि त्याची चेस म्हणा ही अशोक लेलँडची आहे. 1920 BS6 मॉडेलचा आपण हा बंब घेतोय, अशोक लेलँडचा घेतोय. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात असा मोठा बंब, सगळ्यात मोठा बंब आहे तो आमचा आहे. आता आपण जो खरेदी करतोय त्याची वर्क ऑर्डरसुद्धा आपण त्याला दिली आहे. ही वर्क ऑर्डर आहे. त्या कंपनीला आपण वर्क ऑर्डर दिली आणि मला वाटतं 1.5 ते 2 महिन्यात आपल्याला तिची बॉडी बांधून कणकवली नगरपंचायतच्या आणि कणकवलीच्या रहिवाशांच्या सेवेसाठी 1.5-2 महिन्यात तो इथे होईल. या वाहन पुरवणाऱ्या कंपनीला दिले. कंपनीचं नाव कॅन्टीप्रो इंडस्ट्रीज. अंदाजित रक्कम आहे 89,92,000. 89,92,000. वजन घेण्याची क्षमता 19 टन आहे. इंजिन क्षमता म्हणजे 19 टन वजन घेण्याची क्षमता आहे. 6,000 लिटर पाणी आणि 1,000 लिटर फोम. आपण मागच्या वेळी तुम्हाला सांगितलं होतं 1,000 लिटर फोम आणि 6,000 लिटर पाणी. 1,000 लिटर फोम म्हणजे कदाचित आमच्या माहितीप्रमाणे 2,000 लिटर पाण्यात एवढा त्याला म्हणजे मारा होऊ शकतो, म्हणजे तेवढा आग आपली आटोक्यात येऊ शकते. म्हणजे टोटल 6,000 लिटर पाणी आणि 1,000 लिटर फोम. इंजिन पॉवर 180 HP. गाडीची केबिन क्षमता ड्रायव्हर अधिक 4 जे फायर फायटर असतील म्हणजे फायर ब्रिगेडचे जे कर्मचारी असतील. आणि एक नवीन त्याला सिस्टीम आहे की पाणी भरण्यासाठी त्याला एक परत वेगळा पंप आहे. म्हणजे इतर वेळी पाणी संपल्यानंतर आपल्याला इतर ठिकाणी जाऊन ते पाणी वरून सोडणार, त्याच्यात परत पडणार, तो भरून परत जाणार. आता समजा एखाद्या ठिकाणी आग लागली आणि तिथेच कुठेतरी पाईप टाकून जर पाण्याची व्यवस्था देतो तिथे पाईप टाकून ते पाणी परत त्या टाकीमध्ये घेतलं जाईल. म्हणजे एवढा नवीन अद्ययावत आहे. त्याच्यामुळे परत पाण्यासाठी कुठेतरी दुसरीकडे बंब आमचा जाणार नाही. त्याच्यासाठी तशी ती व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर प्राथमिकोपचार पेटी वगैरे म्हणजे जे काय लागलं काय हे झालं तर त्याची व्यवस्था आहे. तर अशा पद्धतीने आपण हा नवीन बंब कणकवलीकरांच्या सेवेसाठी आणि समजा इतर जर कुठेतरी काय लागली तर आपला बंब जातो. तर आपला बंबची क्षमता आणि आपल्या बंबाची पाण्याची क्षमता आणि
फोमची क्षमता बघितली तर सगळ्यात आपण चांगल्या अद्यावत घेतलेल्या आहेत, जेणेकरून आगीचे प्रमाण इतके वाढलेले आहेत की आता हल्लीत तुम्ही बघितलं की बऱ्याच ठिकाणी आग लागली आणि एका बंबामध्ये ते होत नव्हतं. त्याच्यामुळे आपण ती जरा थोडी मोठी चेस मोठी घेतली. त्याचे वेगवेगळे आणखी डिटेल्स आहेत ते मी तुम्हाला काही सगळे सांगितले नाही, जेवढे महत्त्वाचे होते तेवढे सांगितले. कणकवलीचं अग्निशमन केंद्र हे स्वतंत्र आणि व्हावं आणि त्याचा कारभार 24 तास रात्र चाललं यासाठी जी फायर ब्रिगेडसाठी जी राखीव जागा आहे ह्या जागेचं भूसंपादनच काम आमच्या काळात आम्ही हाती घेतलं. त्याचा फॉलोअप करून आता 1 महिन्याभरात शेवटचा अंतिम प्रारूप आराखडा सुद्धा झाला. त्याचा आता वाटप ज्या काही तारखेत नवीन प्रांत अधिकारी भूसंपादन जरी लागतील आणि 1 महिन्याभराच्या आत आपल्याला ही जागा नगरपंचायतच्या ताब्यात मिळेल. या जागेसाठी नगरपंचायतीने जवळजवळ 4,70,00,000 भूसंपादनासाठी खर्च केले आणि यामध्ये नवीन फायर 4,70,00,000 आणि यामध्ये नवीन फायर स्टेशन नवीन फायर स्टेशनच्या अग्निशमनच्या ज्या काही शासनाच्या नॉर्म्स आहेत म्हणजे भोंगा असेल की अग्निशमन यंत्रणा अलर्ट असल्याबाबतच्या भोंग्याद्वारे देणाऱ्या सूचना असतील किंवा अचानक आपत्ती किंवा आग लागल्यावर नागरिकांना अलर्ट करायच्या ज्या पद्धती असतील ह्या सगळ्या अद्ययावत करून आणि त्याचबरोबर तिथेच अग्निशमन जे कर्मचारी आहेत त्यांना राहण्याचे क्वार्टर्स म्हणजे आग लागल्यावर तो घरावर येतो किंवा ड्युटीवर असतो, फोन लागत नाही, या प्रकारच्या कुठच्याही भानगडी राहणार नाही जेणेकरून जास्तीत जास्त आपत्तीच्या ठिकाणी फायर बंब पोहोचेल. या बाबतीतली सर्व दक्षता घेऊन शासन आपल्याला जागा ताब्यात मिळायला लगेच 1 कोटी त्यासाठी देते आणि सिओनचं त्याच जागेत सिओनसाठी मुख्याधिकारी आणि स्टाफसाठी सुद्धा काही बंगला बांधण्याचा विचाराधीन आहे आणि फक्त 1 महिन्याभरात ही जागा मिळाल्यानंतर त्या संबंधीची अनुषंगिक सगळी कामं घटक सुरू होतील आणि ही सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे. भले आम्ही आता 5 तारीखनंतर नसलो तरी ही जागा ताब्यात आल्यावर प्रशासकीय पातळीवर ह्या सगळ्या हालचाली आणि आम्ही स्वतः सर्वजण त्याचा फॉलोअप घेऊन त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टीने गतिमान हालचालींना नक्कीच वेग येईल. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.